या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। ठाकरे शिंदे गटानं शिवसेनेचं निवडणूक चिन्ह असलेल्या धनुष्यबाणावर केलेल्या दाव्यासंदर्भात सुप्रीम कोर्टाकडून निकाल आल्यानंतरच निकाल देण्याचा निर्णय केंद्रीय निवडणूक आयोगाने घेतला अशी माहिती समोर आली आहे। विधान परिषदेच्या निकालानंतर काँग्रेसचा अंतर्गत कलह मोठ्या वळणावर येऊन पोहोचलाय। काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्याकडून विधिमंडळ पक्षनेते पदाचा राजीनामा सादर करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे। बाळासाहेब आमच्यासोबत बोलतच नाहीत, माझा त्यांच्याशी संपर्क नाही अशी प्रतिक्रिया काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी बाळासाहेब थोरात यांच्या राजीनाम्यावर दिली आहे। कनेडी राडा प्रकरणी ठाकरे गट भाजपच्या 10 कार्यकर्त्यांना कणकवली पोलिसांनी अटक केली आहे। या आरोपींवर 307, 353 यांसह अन्य गुन्हे दाखल करण्यात आले। कनेडी राडा प्रकरणात शिवसेना भाजपच्या 10 जणांना अटक झाली आहे। या राड्यात आमदार वैभव नाईक यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला असून त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे। जिल्हा स्तरावरील मुख्यमंत्री सचिवालय कक्षाच्या क्षेत्रीय कार्यालयाच्या कामकाजाकरिता सिंधुदुर्गात जिल्हाधिकारी कार्यालय इथं मुख्यमंत्री सचिवालय कक्ष स्थापन करण्यात आलाय। कणकवली शहरात बांदकरवाडी दत्त मंदिर रोडजवळ भंगार सामानाला आग लागली, नंतर नजीकच्या गवतालाही आग लागून आग भडकल्यानं भंगाराचं साहित्य जळालं। सावंतवाडी बांदा मार्गावर कारची विजेच्या खांबाला जोरदार धडक बसत अपघात घडला। या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय। होळीनिमित्त कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांची गैरसोय होऊ नये यासाठी एसटी महामंडळानं नियमित बसेस व्यतिरिक्त 250 जादा गाड्या सोडण्याचा निर्णय घेतलाय। प्रगतशील बागायतदार दिनकर चंद्रकांत सावंत यांच्या काजू बागेला आग लागून सुमारे 500 कलमं जळून खाक झाली आहेत। यात 5 लाखांचं नुकसान झालंय। कणकवलीतील कलमटचे सुपुत्र ॲडव्होकेट केयूर दिनेश काकतकर यांची दिवाणी न्यायाधीश आणि प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारीपदी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत निवड झाली आहे। 7 वर्षांच्या अथक परिश्रमानंतर न्यायाधीश पदाला गवसणी घातली आहे। कलमट कलशारोहण दिंडीला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली। ढोल ताशांचा गजर, हलते देखावे लक्षवेधी ठरत होते। 5वी आणि 8वीची शिष्यवृत्ती परीक्षा 12 फेब्रुवारीला होते। यात एकूण 73 केंद्र सज्ज करण्यात आली आहेत अशी माहिती प्राथमिक शिक्षणाधिकारी महेश धोत्रे यांनी दिली आहे। राजापुरात थार आणि दुचाकीत अपघात होऊन गंभीर जखमी झालेले पत्रकार शशिकांत वारिसे यांचा मृत्यू झाला। हे प्रकरण आता संसदेच्या अधिवेशनामध्ये गाजणार असल्याचं दिसतंय। या संदर्भात ठाकरे गट आक्रमक झालाय। नट वाचनालय बांदा यांच्याकडून दिला जाणारा श्री नेरुरकर साहित्य पुरस्कार यंदा डॉक्टर रुपेश पाटकर यांना जाहीर करण्यात आला। एमपीएससी अभ्यासक्रमात झालेल्या बदलाचा निषेध नोंदवण्यासाठी राज्यातील कृषी अभियांत्रिकी विद्यार्थ्यांनी आंदोलन पुकारले। दापोली कोकण कृषी विद्यापीठाच्या अभियांत्रिकी विद्यार्थ्यांनी सुद्धा धरणे आंदोलन छेडले। धामणे येथील सतीश पवार या तरुणानं घरात नायलॉनच्या दोरीनं गळफास घेऊन आत्महत्या केली। एकतर्फी प्रेमातून मुलीनं लग्नास नकार दिल्यानं दारूच्या नशेत आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे। खेड तालुक्यात जगबुडी नदीतील गाळ काढण्यासाठी राज्य सरकारकडून 50 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलाय। येत्या 4 दिवसात गाळ काढण्याचं काम सुरू होणार आहे। रामदेव बाबांनी सांगितलं, नखावर नख घासा, मी केलं पण माझी सगळी केस गेली अशी मिश्किल टिप्पणी अजित पवारांनी केली आहे। त्यानंतर मंडपात एकच हसा पिकला। भाजपमध्ये येणाऱ्या प्रत्येकाचं स्वागतच केलं जाईल, कुणालाही भाजपमध्ये यायचं असेल तर त्यांचा योग्य तो सन्मान ठेवला जाईल असे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलंय। घटस्फोट दाव्यात पोटगीची मागणी केली नसली तरी त्या घटस्फोटित महिलेला कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत पोटगी मागण्याचा हक्क असल्याचा महत्त्वपूर्ण निर्वाळा उच्च न्यायालयानं दिला। अभिनेता अक्षय कुमारचा सेल्फी हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे। या चित्रपटामधील कुडियेनी तेरी या गाण्याचा टीझर प्रदर्शित झाला। संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात राहुल गांधींनी अदानी समूह आणि हिंडनबर्ग अहवालाचा मुद्दा उपस्थित करत मोदी सरकारला घेरलंय। गौतम अदानी यांचा फोटो झळकावत त्यांच्या झटपट यशाचं कारण काय असं म्हणत मोदी सरकारवर प्रश्नांचा भडीमार केला। गेल्या 2 लोकसभा निवडणुकांची तुलना केल्यास प्रत्येक निवडणुकीत काँग्रेसच्या मताधिक्यांमध्ये वाढ होताना दिसते। सी वोटरच्या सर्वेक्षणातून देखील ही बाब समोर आली आहे। तुर्की आणि सिरियामध्ये आतापर्यंत 4000हून अधिक लोकांचा मृत्यू झालाय तर 20,000हून अधिक जखमी आहेत। दरम्यान WHO या भूकंपातील मृत्यूचा आकडा हा आणखीन 8 पटीने वाढू शकतो असा दावा केला।
या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं